Hello everyone, welcome to my channel e-grammar and art tutorials. Now in this video we are going to see the story of tea. इयत्ता नववीचा हा लेसन आहे द स्टोरी ऑफ टी महाराष्ट्र स्टेट बोर्डाचा. ओके, नाव मराठी मीडियमचा. ओके, नाव लेट्स बिगिन द स्टोरी. Let us begin with a question. Can you name the most widely consumed beverage in the world after water? तुम्हाला माहिती का पाण्यानंतर सगळ्यात जास्त बेवरेज म्हणजे पेय की जे आपण जास्त पितो असं कोणतं पेय आहे? Perhaps many of you have guessed the answer. तुमच्यापैकी बरेच जण असे असतील की त्यांनी आन्सर गेस करू शकले असाल. ओके, द मोस्ट पॉप्युलर बेवरेज इन द वर्ल्ड इज टी. बरोबर, टीच आहे की ती आपण मोस्ट पॉप्युलरली यूज करतो. द फ्रेश ॲरोमॅटिक ब्रेव विथ विच पीपल लाईक टू बिगिन देअर डे. लोकांना त्यांचा दिवस चहा पिऊन सुरुवात करायला आवडतो की त्यात मस्तपैकी असा ॲरोमॅटिक म्हणजे सुगंध येतो, छान असा फ्रेश वाटतं. इट हॅज अ रिफ्रेशिंग ॲस्ट्रिन फ्लेवर. त्याच्यामध्ये असा फ्लेवर असतो की त्याच्यामुळे आपल्याला जरा रिफ्रेश झाल्यासारखं वाटलं. इट इज ॲक्च्युली मेड बाय ब्रिविंग म्हणजे ॲक्च्युली बॉइलिंग. That is by infusion in boiling water the leaves and shoots of plant whose botanical name is Camellia sinensis. त्याचं बॉटनिकल नेम काय आहे? कमेलिया सिनेन्स. ह्या ज्या लीव्स असतात, ही जी पानं असतात, द लीव्स आर ॲट फर्स्ट ड्राईड, cured and proceed before they are packed and sold to us. हे जे पानं असतात, चहाचे पानं, हे आपल्याला सोल्ड करायच्या म्हणजे विकण्याच्या अगोदर याच्यावर ह्या प्रोसेसमध्ये यांना जावं लागतं. त्यांना पहिले ड्राय करावं लागतं, नंतर क्युअर्ड करावं लागतं, त्याच्यावर विशिष्ट प्रकारची अशी प्रोसेस करावी लागते आणि त्याच्यानंतर ते आपल्याला विकलं जातं. बघा, कमेलिया सिनेन्स इज अन एव्हरग्रीन प्लांट दॅट ग्रोज इन ट्रॉपिकल अँड सब ट्रॉपिकल क्लायमेट. कमेलिया सिनेन्स जे आहे, हे जे प्लांट आहे, हे बॉटनिकल नेम आहे चहाच्या झाडाचं. तर हे एव्हरग्रीन प्लांट आहे आणि हे जे प्लांट आहे हे ट्रॉपिकल आणि सब ट्रॉपिकल म्हणजे उष्णकटिबंधीय जे ठिकाण आहे त्या भागामध्ये हे वाढतं. टी प्लांट्स रिक्वायर ॲटलीस्ट 100 to 125 सेंटीमीटर ऑफ रेनफॉल अ इयर अँड प्रिफर ॲसिडिक सॉइल. आम्लयुक्त जमीन लागते आणि 100 ते 125 सेंटीमीटर पाऊस पडेल अशा जमिनीवर हे टी प्लांट येतं. मेनी ऑफ द वर्ल्ड्स बेस्ट टी इस्टेट्स आर लोकेटेड ऑन हिल स्लोप्स ॲट एलिव्हेशन ऑफ अप टू 1500 मीटर्स. मेनी ज्या ठिकाणी टी प्लांटेशन होतं अशा म्हणजे एक तर हिली एरियामध्ये होतं की जिथे स्लोप असेल, त्यात तिथे एलिव्हेशन्स पाहिजे, म्हणजे तिथे थोडे थोडे खाचे पण पाहिजे आणि सी लेवल पासून हे ऑलमोस्ट अबाउट 1500 मीटर्सवर हे प्लांट होतं. इट इज सेड दॅट द टी प्लांट्स ग्रो स्लोली अँड अक्वायर अ रिचर फ्लेवर ॲट इट्स हाईट. जेवढा जास्त उंचावर असतं ते, तर त्या असं म्हटलं जातं की ते स्लोली वाढतं भले, पण एक सुंदर असा फ्लेवर त्याच्यामध्ये तयार होतो. वेन सॉरी When the plant mature, only the top 1-2 inches of the plant are packed. जेव्हा प्लांट मॅच्युअर होतं म्हणजे मोठं होतं, तर त्यावेळेस त्याचा फक्त 1-2 इंचाचाच भाग, वरचा जो तुकडा म्हणजे शेंडा असतो तोच तोडला जातो. दस बर्ड्स अँड लीव्स आर कॉल्ड फ्लशेस. त्यांनाच त्या बर्ड्सला आणि त्या लीव्सला काय म्हणतो, वरच्या शेंड्याला आपण फ्लशेस म्हटलं जातं. A new flush appears on the plant every 7 to 10 days during the peak growing season. ज्यावेळेस त्या प्लांटचा वाढण्याचा सीझन असतो ना, तर त्यावेळेस मात्र हे एकदम पटापट वाढायला सुरुवात होते, म्हणजे 7 ते 10 दिवसातच. लेफ्ट टू ग्रो ऑन इट्स ओन, द टी प्लांट मे ॲक्च्युली ग्रो इन टू स्मॉल ट्री. टी प्लांट जे असं एक छोट्याशा झाडामध्येच ते वाढतं, त्याच्यापेक्षा जास्त मोठं होत नाही. बट इन ऑल टी गार्डन्स, पण सर्व टी गार्डन्समध्ये द प्लांट आर पर्न्ड अँड केप्ट ॲट अ हाईट ऑफ अबाउट 3 feet टू अनेबल इझी प्लकिंग ऑफ द लिव्स. जनरली काय केलं जातं की ट्रीची हाईट असते ती 3 फुटापर्यंत ठेवली जाते आणि त्याला मस्तपैकी केलं जातं किंवा त्याला त्याची गार्डन केलं जातं, त्याला कापता येईल किंवा तोडता येईल अशा पद्धतीने ते ठेवलं जातं. द
Teas we buy are usually classified according to their leaf size. आपण जो चहा घेतो तो त्याच्या लीफ साईज म्हणजे त्याच्या पानांच्या साईजवरनं ठरलेला असतो. अकॉर्डिंगली वी हॅव आपल्याकडे जे आहे त्याच्यानुसार बघा. फर्स्ट आहे आसाम. आसाम टाईप ऑफ टी कॅरेक्टराइज्ड बाय द लार्जेस्ट लीव्स. आसामची जे चहा आहे त्याच्या टीचे जे पानं असतात ते लार्जेस्ट असतात. चायना टाईप कॅरेक्टराइज्ड बाय द स्मॉलेस्ट लीव्स. आणि चायनाची जी टी असते त्याचे पानं लहान असतात. कंबोड कॅरेक्टराइज्ड बाय लीव्स ऑफ इंटरमिडिएट साईज म्हणजे मध्यम प्रकारची अशी ती साईज असते तिथे. वी हॅव थ्री व्हेरी डिस्टिंक्ट अँड डिफरंट टी ग्रोईंग रिजन्स इन इंडिया. आपल्या भारतामध्ये तीन वेगवेगळ्या रिजन्स आहे की तिथे टी हा वाढतो म्हणजे चहा बनवला जातो. Each of this region is famous for the special type of tea it produces. भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी चहा बनतोय त्या ठिकाणाला स्पेशल टाईप ऑफ टी वेगवेगळ्या बनले जातात. विच आर युनिक इन टेस्ट. त्यांचा टेस्टही युनिक आहे. अरोमा, स्ट्रेंथ अँड फ्लेवर. त्यांचा अरोमा म्हणजे त्यांचा सुगंध, स्ट्रेंथ त्याची असलेली ताकद अँड फ्लेवर त्याचा चव. द थ्री रिजन्स आर त्याच्यातले कोणते थ्री रिजन्स आहे बघा. पहिला आहे दार्जिलिंग इन नॉर्थ ईस्टर्न इंडिया. ओके. आसाम इज इन फार नॉर्थ ईस्ट इंडिया. नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये आसाम आहे. अँड निलगिरीज इन साऊथ इंडिया. आणि साऊथ इंडियामध्ये निलगिरीज जे आहे तिथे आहे. मोस्ट पीपल अग्री दॅट टी इज रिफ्रेशिंग ड्रिंक. लोकांना माहिती आहे की टी हे एक रिफ्रेशिंग ड्रिंक आहे. इट कंटेन्स नो कार्बोहायड्रेट्स, फॅट और प्रोटीन्स. त्याच्यात प्रोटीन नाही, कार्बोहायड्रेट्स नाही, फॅट्सही नाहीये. What gives tea its special and distinctive flavor is theanine as well as caffeine. कॅफेनमुळे आणि थिनाईनमुळे टीला एक डिस्टिंक्टिव्ह म्हणजे एकदम वेगळा असा फ्लेवर म्हणजे चव अशी येत असते. हाऊ अँड वेन डिड पीपल फर्स्ट बिगिन टू ड्रिंक टी. टी लोकांनी प्यायला कधी सुरुवात केली. An amusing story has come down to us from Chinese legends. Chinese legends कडनं आपल्याला एक वेगळीच स्टोरी पाहायला मिळते. इट इज सेड दॅट काय चायनीज लोकांची काय स्टोरी बघा. इट इज सेड दॅट एम्परर शेनॉंग द फादर ऑफ चायनीज ॲग्रिकल्चर अँड मेडिसिन. एक एम्परर होता शेनॉंग नावाचा एक राजा असं म्हणा सरदार किंवा राजाच म्हणा चायनामध्ये. तर त्यांनी चायनीज ॲग्रिकल्चरमध्ये शेनॉंग नावाचे जे राजे होते त्यांनी चायनीज ॲग्रिकल्चरमध्ये आणि मेडिसिनमध्ये बराचसा शोध लावलेला होता. ही वॉज ऑन हिज ट्रॅव्हल वेन अ सर्वंट वॉज बॉइलिंग सम वॉटर फॉर द एम्परर टू ड्रिंक. तो ट्रॅव्हल करत होता तो राजा आणि त्याचा सर्वंट त्या राजासाठी पिण्यासाठी पाणी बॉईल करत होता. ओके. आणि इन दॅट सेन्स त्याच वेळेस काय झालं. Just then, a few leaves from nearby tree blew into the boiling water. काही आजूबाजूच्या झाडातलं काही जे हे होत्या ट्रीज होत्या त्या ट्रीज खाली तिथे त्याच्या समोर आल्या आणि म्हणजे त्या पाण्यामध्ये पडल्या. द वॉटर इमिडिएटली चेंज्ड कलर ऑन ड्रिंक. ते पाण्याचा रंग बदलला. ऑन ड्रिंकिंग वॉटर the emperor was amazed by the rich flavor and the refreshing quality of the resulting infusion. त्या एम्पररने ते पिल्यानंतर त्याला ते रिफ्रेशिंग क्वालिटी वाटली. त्याचा इन्फ्युजन होतं म्हणजे ते मिक्सअप जे झालं होतं ते त्याला खूप छान वाटलं. एक्साइटेड बाय द अननोन प्लांट अँड इट्स अमेझिंग फ्लेवर. एक्साइट पण झाला की हा अननोन प्लांट काय आहे त्याचा अमेझिंग फ्लेवर काय. ही कॅरीड आउट फर्दर इन्व्हेस्टिगेशन आणि त्याने त्याचा शोध सुरू केला. अँड डिस्कवर दॅट tea had many healing and restorative properties and could also be used as an antidote to certain poisons. आणि त्याच्या लक्षात आलं की अरे या टी मध्ये काहीतरी हिलिंग क्वालिटीज असतात म्हणजे अशा बऱ्या करणाऱ्या क्वालिटीज असतात. काही आपले जे आजार असतात रिस्टोरेटिव्ह होता म्हणजे काही आजार निघून जातात आपल्या शरीरातल्या काही गोष्टी आपल्याला पुन्हा त्या ताजेतवान्या करतात. आणि ह्याच्यात अँटीटोट पण असतात की काही पॉइझन्स जे असतात जे विष असतं त्याच्यावर हे एक प्रकारे त्याचं औषध म्हणून काम करतं. येट अनदर लेजंड टेल्स अस. आणि दुसरी स्टोरी काय बघा. एक अनदर लेजंड आहे त्यांनी आपल्याला एक स्टोरी काय सांगता. इट वॉज अ बुद्धिस्ट मॉन्क नेम्ड बोधिधर्म. बोधिधर्म नावाचे एक बुद्धिस्ट मॉन्क होते.
who was the first to use tea as a drink. त्यांनी पहिल्यांदा चहाला ॲज अ ड्रिंक म्हणून, टी ॲज अ ड्रिंक म्हणून त्यांनी वापरलं. He was keen to find a herb or medicinal plant which would help him stay awake. त्याला असं प्लांट शोधत होता तो, किंवा अशा जडीबोटीच्या जडीबोटीच्या शोधत होता की ज्यामुळे तो जास्तीत जास्त जागा राहू शकेल, स्टे अवेक अँड अलर्ट फॉर लॉंग पिरियड ऑफ टाइम इन प्रेयर अँड मेडिटेशन करताना, प्रेयर करताना जास्तीत जास्त कसं जागरण करता येईल आपल्याला, की स्टे अवेक होता येईल, ह्याच्यासाठी तो प्रयत्न करत होता. आफ्टर कन्सिडरेबल रिसर्च अँड ट्रायल ही फाउंड दॅट चिविंग लिव्स फ्रॉम द टी श्रब्स ऍक्टेड ॲज अ स्टिम्युलंट. त्यांना असं लक्षात आलं की टी श्रब जे होते, म्हणजे चहाचे जे पानं होते, ते चावल्यानंतर बॉडी स्टिम्युलेट होते, हेल्पिंग हिम स्टे अवेक, आणि त्याच्यामुळे असं होतं की त्या जास्त वेळ जागू शकत होते. इट वॉज ही हू इंट्रोड्यूस टी अमंग हिज डिसिपल इन चायना. त्यांनी त्याच्या शिष्यांना, डिसिपल म्हणजे शिष्य, त्याच्या शिष्यांना चायनामध्ये ह्या गोष्टी त्याने इंट्रोड्यूस केल्या. इट इज सेड दॅट जॅपनीज प्रिस्ट स्टडिंग अंडर बुद्धिस्ट टीचर इन चायना. आता असंही म्हटलं जातं की एक जापनीज जे होते, प्रिस्ट म्हणजे काय, तर आपण म्हणतो ना साधू संत, तसं स्टडिंग अंडर बुद्धिस्ट टीचर जे होते त्यांच्या अंडर ते शिकत होते. चायना कॅरीड टी सीड्स अँड लिव्ह बॅक होम विथ देम. चायनाने सोबत काही सीड्स कॅरी केल्या आणि निघून गेले. Turkish trader also began to bargain for tea ऑन द बॉर्डर ऑफ मंगोलिया. मंगोलियाच्या बॉर्डरवर त्यांनी आपल्याला ह्या टीचे सीड्स कसे भेटतील याच्यासाठी ते प्रयत्न करत होते. इन फॅक्ट द स्टोरी गोज दॅट द चायनीज एम्परर हुई सॉंग वॉज सो टेकन अप विथ टी दॅट ही set up a research into the best tea whisking method and also hosted tea making and tea टेस्टिंग टुर्नामेंट्स इन द कोर्ट. आता एक चायनीज एम्परर होता हुज सॉंग, त्यांना तर चहा इतका प्रिय होता तर त्यांनी एक रिसर्च सेंटर सुरू केलं होतं टी साठी, आणि बेस्ट टी व्हिस्किंग म्हणजे टी एकत्र करून कुठल्या प्रकारचं छान टी तयार करता येईल याच्यासाठी ते बघत होते. टी मेकिंग कॉम्पिटिशन, एक प्रकारची टुर्नामेंट, टी टेस्टिंग टुर्नामेंट सुद्धा ते त्यांच्या कोर्टमध्ये अरेंज करायचे. सो द टी माइंडेड वॉज ही. किती टी माइंडेड पर्सन होता तो, म्हणजे चहा किती आवडत होता त्यांना. दॅट ही फेल टू नोटीस दॅट मंगोलिया हॅड ऍक्च्युअली टेकन ओव्हर हिज एम्पायर. आणि या गोष्टीमध्ये तो इतका मग्न होता की त्याचं जे एम्पायर होतं त्या मंगोलियाने त्या काबीजही करून घेतलं होतं आणि त्याला ती गोष्ट लक्षात सुद्धा नाही आली. दस द हॅबिट ऑफ ड्रिंकिंग Thus, the habit of drinking tea spreads to Japan, Europe, and England, where it becomes a fashionable and popular drink among the people. आता हे जे ड्रिंक्स होतं हे इंग्लंडमध्ये गेलं, युरोपमध्ये गेलं आणि तिथे जपानमध्ये गेलं, तिथे लोकांना हे खूप आवडलं आणि फॅशनेबल पण झालं. हाऊ डिड धिस मॅजिकल बेवरेज गेट इट्स नेम. आता याच्याबद्दल पण वेगवेगळ्या स्टोरी की ह्या मॅजिकल पेयाला कशा प्रकारे नावं मिळाले. द चायनीज कॅरेक्टर ट्यू वॉज फर्स्ट युज्ड इन अर्ली इन्स्क्रिप्शन्स टू डिस्क्राईब टी. चायनीजमध्ये ह्याचं इन्स्क्रिप्शन म्हणजे कोरीव कामामध्ये एक आढळून आलेलं आहे की टीला ट्यू असं म्हणण्यात आलेलं आहे. बट लेटर अ न्यू कॅरेक्टर चा वॉज डेव्हलप टू रिफर स्पेशली टू टी. पण नंतर चा असा शब्द त्याच्यासाठी डेव्हलप झालेला होता. द वर्ड चा इज नाऊ समटाइम युज्ड इन इंग्लिश टू रिफर टू चायनीज टी. पण चायनीज टीला म्हणजे इंग्लंडमध्ये मोस्ट ऑफ द टाइम चायनीज टीला रेफर करण्यासाठी चा हा शब्द वापरला जातो. अँड ॲज वी ऑल नो इट इज व्हेरी क्लोज टू द हिंदी वर्ड चाय. आणि आपल्यालाही माहिती आहे हिंदी वर्ड जो चाय आहे त्याच्या एकदम जवळच आहे हा, विच इज युज्ड ऑल ओव्हर इंडिया टू रेफर टी. चहासाठी आपण पूर्ण भारतभर हाच शब्द वापरतो. हाऊ डिड टी फर्स्ट कम टू इंडिया. आता टी भारतात कसा आला पहिल्यांदा. हिस्टोरियन थिंक दॅट टी हॅड बीन नोन इन इंडिया ॲज अ मेडिसिनल प्लांट सिन्स एन्शियंट टाइम्स. एकदम पुरातन काळापासून
याला मेडिसिनल प्लांट औषधी वनस्पती म्हणून मान्यता होती. बट टी वॉज नॉट ड्रंक फॉर प्लेजर अंटिल द ब्रिटिश बिगॅन टू एस्टॅब्लिश प्लांटेशन इन 19th सेंचुरी. पण एक फन म्हणून आनंद म्हणून हे भारतात पिलं जात नव्हतं केव्हापर्यंत, जोपर्यंत ब्रिटिश रूल्स नव्हता तोपर्यंत, म्हणजे 19व्या शतकापर्यंत. इन द 1770s the British East India Company made several unsuccessful attempts to grow tea in the Bhutan and Assam. आसाममध्ये आणि भूटानमध्ये त्यांनी काही अनसक्सेसफुल म्हणजे प्रयत्न तर केले पण ते काही सक्सेस झाले नाही त्याच्यात. विथ सीड्स फ्रॉम चायना, चायनामधनं ज्या सीड्स आल्या होत्या त्याच्यापासून त्यांनी प्रयत्न केला होता पण त्याच्यात ते काही सक्सेसफुल नाही झाले. Although these attempts failed, the botanist Robert Bruce in 1823 discovered tea plants growing wild in the upper Brahmaputra Valley. रॉबर्ट ब्रूस नावाचे जे बॉटनिस्ट होते, बॉटनिस्ट म्हणजे त्या झाडांचा अभ्यास करणारे, 1823 मध्ये त्यांनी असं डिस्कवर केलं की जो ब्रह्मपुत्रा नदीचा जो वरचा भाग आहे तिथे हे प्लांट ग्रो होऊ शकतं. In May 1838, the first Indian tea from Assam was sent to England for public sale. आणि 1838ला पहिल्यांदा आसाममधनं इंग्लंडला चहा पाठवण्यात आला फॉर पब्लिक सेलसाठी. Since then, India has gone on to become one of the leading producer of tea in the world. आणि त्यावेळेस म्हणजे त्याच्यानंतर मात्र इंडिया हे लीडिंग प्रोड्युसर झाले. प्रोड्युसर म्हणजे उत्पादक झाले टी बनवण्याचे. टी लवर क्लेम दॅट टी मे बी एबल टू रिड्यूस द रिस्क ऑफ कॅन्सर. काही काही टी लव्हर्स जे आहे, चहाचे प्रिय, चहाला प्रिय मानणारे जे लोक आहेत ते म्हणतात की चहा पिल्याने कॅन्सरची रिस्क कमी होते, कंट्रोल ब्लड प्रेशर, फाईट व्हायरसेस इन अवर बॉडी अँड ॲक्च्युली हेल्प अस इन अस लिव्ह लॉंगर. त्याच्यामुळे ब्लड प्रेशर कमी होतं, शरीरातले जे व्हायरसेस आहे म्हणजे जे काही खराब जीवजंतू आहे त्याच्यासाठी पण फाईट होतं आणि आपल्याला जास्त दिवस जगण्यासाठी सुद्धा ते कदाचित मदत करू शकतं. अवर बॉडी प्रोड्यूस केमिकल कॉल्ड फ्री रॅडिकल्स. आपली बॉडी जी आहे एक केमिकल तयार करते फ्री रॅडिकल्स नावाचं. दे कॅन डॅमेज अवर बॉडी अँड अवर हेल्थ. त्याच्यामुळे आपली बॉडी आणि आपली हेल्थ काय होते, डॅमेज होत जाते. टी कंटेन्स अँटीऑक्सिडंट कॉल्ड फ्लेवोनाइड्स. टी मध्ये काही अँटीऑक्सिडंट असे असतात त्याला फ्लेवोनाइड म्हणतात. सायंटिस्ट बिलीव्ह दिस हेल्प टू प्रोटेक्ट अवर सिस्टम अगेन्स्ट फ्री रॅडिकल्स. आणि याच्यामुळे सायंटिस्टचं म्हणणं असं आहे की आपल्या शरीरातले फ्री रॅडिकल्स जे आहे त्याला प्रोटेक्ट करतं. फॉर मेनी पीपल टी इज पॉप्युलर टू हॅव विथ फ्रेंड्स. बऱ्याच जणांना आपणही बघतो की मित्रमैत्रिणींसोबत आपण टी घेत असतो. In many countries around the world, tea drinking is an important social occasion. पण बऱ्याचशा कंट्रीजमध्ये असं पण आहे ड्रिंकिंग टी म्हणजे चहा पिणं हे एक सोशल ओकेजन पण आहे, म्हणजे सगळे एकत्रित येतात आणि त्या ओकेजनला मात्र ते टी पितात. जापान, चायना, रशिया अँड कोरिया हॅव स्पेशल टी सेरेमनीज अँड ट्रेडिशन्स. जापानमध्ये, चायनामध्ये, रशियामध्ये आणि कोरियामध्ये सुद्धा या वेगवेगळ्या सेरेमनी म्हणजे समारंभ असे ट्री आणि वेगवेगळे ट्रेडिशन त्यांच्याकडे अरेंज केली जातात. दिस सेरेमनी गिव्ह पीपल द टाइम टू रिलॅक्स अँड एन्जॉय द टेस्ट अँड द स्मेल ऑफ टी. आणि अशा सेरेमनीचा फायदा त्यांना कशासाठी होतो, शांततेत बसता, एन्जॉय करता आणि चहाचा सुगंधही घेता आणि मस्तपैकी रिलॅक्स होता ते. मोस्ट पीपल इन जपान बिलॉंग टू टी क्लब वेअर दे गो एव्हरी वीक टू टेक पार्ट इन द टी सेरेमनी. आणि जापानमधले बरेचसे लोक आहे की ते टी क्लबला जातात. टी क्लबला जाऊन तिथे त्यांनी पार्ट घेतात, त्याच्यात टी सेरेमनी सहभागी होतात त्या ठिकाणी. नेक्स्ट, ऑर्डिनरी पीपल फील दॅट सॉरी ordinary people feel that tea ceremonies are spiritual occasions that are closely associated with their religion. काही काही पीपल लोक तर असं विचार करतात की टी सेरेमनीज जे आहे ते त्यांच्या रिलिजनशी रिलेटेड आहे, धर्माशी रिलेटेड आहे. टी दे से इज अ हेल्दी, एन्जॉयबल अँड स्टिम्युलेटिंग ड्रिंक. टी म्हणजे एक असं आहे की ते हेल्दी पण आहे,
त्याच्याने आनंद पण मिळतो, स्टिम्युलेटिंग ड्रिंक पण होतं, म्हणजे रक्तात पटकन मिसळून पण जातं. फुल ऑफ गुड क्वालिटीज, म्हणजे सगळ्यात चांगल्याच क्वालिटी आहे त्याच्यामध्ये. इट रिड्यूस लोनलीनेस अँड काम युअर हार्ट, त्याच्यामुळे तुमचं हार्ट पण काम होतं. इट इज अ कम्फर्ट इन एव्हरीडे लाईफ, आणि दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा ते फार कम्फर्टेबल वाटतं. Many Koreans today still have tea ceremonies for important occasions including special birthdays and anniversaries. स्पेशल बर्थडे असेल, अॅनिव्हर्सरीज असेल, वेगवेगळ्या ओकेजन्सला, सेरेमनीजला, कार्यक्रमांना ते हे असे टीचा आस्वाद घेत असतात. In most areas of China, the tea is made in small clay teapots. छोट्याशा क्ले म्हणजे मातीच्या भांड्यांमध्ये हे टी पॉट्स च्या भांड्यांमध्ये चहा बनवला जातो चायनामध्ये. ॲट टी सेरेमनीज कप्स आर ओनली हाफ फिल्ड. चायनामध्ये कप्स जे असतात ते हाफ फिल्ड करतात, म्हणजे पूर्ण नाही भरत. द चायनीज बिलीव्ह दॅट द रेस्ट ऑफ द कप मस्ट बी फिल्ड विथ फ्रेंडशिप अँड अफेक्शन. चायनीज काय विचार करता की आपण फ्रेंडशिप आणि अफेक्शन, म्हणजे एकमेकांबद्दल असलेलं प्रेम, एकमेकांबद्दल असलेली मैत्री, याच्यासाठी आपण हे टी यूज करतो. इन रशिया टी इज मेड अँड सर्व्ड इन सॅम सॅमोवर्स. हा, रशियामध्ये सॅमोवर्स मध्ये, म्हणजे त्यांच्याकडे त्यांनी त्याला नाव दिलेलं आहे सॅमोवर्स म्हणून. अ स्पेशल रशियन टी केटल मेड ऑफ मेटल. टीची केटल असते, ती चहाची केटल, त्याच्यामध्ये रशियन लोक ते खास चहा तिथे ठेवलेला असतो. व्हिएतनाम प्रोड्युसेस स्पेशल व्हरायटीज ऑफ टी सच ॲज लोटस टी अँड जॅस्मिन टीज. व्हिएतनाममध्ये तर लोटस टी आहे, जॅस्मिन टी या प्रकारचा चहा सुद्धा मिळत असतो. इन जपान टी इज मेड युझिंग पावडर्ड ग्रीन टी कॉल्ड माचा. जापानी लोक पावडर ग्रीन टी जे असतात त्याला माचा म्हणतात. द टी इज मिक्स्ड विथ बॉइल्ड वॉटर युझिंग अ बांबू विस्क अँड सर्व्ड इन स्मॉल बोल. ते काय करता, बॉइलिंग वॉटरमध्ये ते टाकता आणि त्याच्यामध्ये बांबू विस्क पण टाकतं, म्हणजे बांबूचे पण थोडेसे तुकडे त्याच्यात टाकलेले असतात, आणि ते एका बोलमध्ये ते देतात. बोल म्हणजे एक वाटीमध्ये त्यांनी देता. अँड हाऊ अबाउट इंडिया? भारतात काय असतं तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. अ कप ऑफ टी इज ऑफर्ड टू एनी गेस्ट ऑर विजिटर्स ॲज अ टोकन ऑफ हॉस्पिटॅलिटी इवन इन द हम्बलेस्ट ऑफ होम्स. घरामध्ये ॲज अ टोकन ऑफ लव कोणी आलं, गेस्ट आले, तर आपण त्यांना जनरली तुम्ही आले आमच्या घरी, काहीतरी घेऊन जा म्हणून आपण त्यांना चहा जनरली देतो. मोस्ट इंडियन लाईक देअर टी हॉट विथ अ गुड डील ऑफ मिल्क अँड शुगर इन इट. भारतीय लोकांना मात्र चहामध्ये मस्तपैकी त्याच्यात दूध पाहिजे, साखर पाहिजे, असं छान प्रकारात ते घेतात. इन द रेनी सीझन, पावसाळ्यात, इट इज ब्रीव्ड विथ जिंजर टू गिव्ह इट अडिशनल मेडिसिनल प्रॉपर्टीज. आणि पावसाळ्यात आपण असं त्याला म्हणतो पण की अरे मस्तपैकी जिंजर, म्हणजे आपण आलं वगैरे टाकून मस्त ब्रीव करू, म्हणजे बॉईल करू त्याला आणि मग ते पिऊ. Others add spices like cardamom, cloves, or maca to add to its टेस्ट अँड फ्लेवर. बरेच लोक त्याच्यात दालचिनी टाकतील, म्हणजे वेगवेगळे असे मसाले टाकतात एक प्रकारे, की त्याच्यामुळे त्याला वेगळा फ्लेवर तयार होतो, वेगळी चव येते. टी इज अ मस्ट आफ्टर अ प्लेट ऑफ स्पायसी स्नॅक घेतल्यानंतर मस्तपैकी चहा पाहिजेच असतो. इस्पेशली इन द मॉर्निंग अँड इव्हनिंग. मॉर्निंगमध्ये आणि इव्हनिंगमध्ये तर जनरली आपल्याला लागतोच लागतो. सम कॉन्शियस रिलीज delicately flavored jasmine tea, green tea, lemon tea and even iced tea. बरेचसे असे चहा प्रेमी जे असतात ते तर म्हणजे एकदम, तुम्ही असं म्हणा की त्यांना डेलिकेटली फ्लेवर्ड जॅस्मिन टी जे असतात, ग्रीन टी असतात, लेमन टी, हे इव्हन आईस टी असतात, हे सुद्धा त्यांना खूप आवडतं. हाऊ अबाउट यू? म्हणजे ॲट द एंड ते तुम्हाला विचारतात की तुमच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं टी बद्दल. अंडरस्टूड? थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ.